हॅलो फ्रेंड्स, सुहानीज किचन बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत हॉट अँड स्पायसी, कुठल्याही पार्टीची जान आणि शान वाढवेल असा स्टार्टर आयटम, रेस्टॉरंट स्टाईल चिकन 65. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. चिकन 65 करण्यासाठी मी 1/2 किलो बोनलेस चिकन घेऊन छोट्या पीसेसमध्ये कापलंय. या व्यतिरिक्त आपल्याला लागणार आहे 1 चमचा तांदळाचं पीठ, 2 चमचे कॉर्नफ्लॉर, 1 अंड, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा लिंबाचा रस, 1/2 चमचा काळी मिरी पावडर, 2 मिरच्यामध्ये उभ्या चिरून, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून, 15 ते 20 कढीपत्त्याची पानं, वाटीभर पातीचा कांदा बारीक चिरून, 2 कांदे स्लाइस करून, चिमूटभर हळद, 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, 1/2 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा जीरा पावडर, 1 चमचा धणा पावडर, चवीनुसार मीठ आणि तळण्यासाठी तेल. प्रथम चिकन मॅरिनेट करूया. त्यासाठी मी या स्वच्छ धुतलेल्या चिकनमध्ये घालणार आहे 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा लिंबाचा रस, अगदी चिमूटभर हळद, 1 चमचा जीरा पावडर, 1 चमचा धणा पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. ही पावडर वापरल्यामुळे रेसिपीला खूप छान लाल रंग येतो आणि आर्टिफिशियल फूड कलर वापरावा लागत नाही. 1/2 चमचा गरम मसाला पावडर, 1/2 चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा तांदळाचं पीठ, 2 चमचे कॉर्नफ्लॉर, एकत्र छान मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करूया. सगळे मसाले चिकनवर छान कोट झालेत. एका बाउलमध्ये अंड फेटून घ्यायचे. फेटलेलं अंड मसाले लावलेल्या चिकनमध्ये घालून घ्यायचे आणि सगळं हाताने एकदा छान मिक्स करून घ्यायचे. म्हणजे मसाले आणि अंड चिकनला सगळीकडे खूप छान लागेल आणि आपल्या हाताची चवही त्यात उतरेल. मस्त मॅरिनेट झालेलं हे चिकन 15 ते 20 मिनटं असंच झाकून ठेवायचे. 20 मिनिटं झालेली आहेत. आता हे मॅरिनेटेड चिकन पीसेस आपण तळून घेऊया. मी कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. ग्रीस घालून घेऊया. मीडियम फ्लेमवर चिकनचे पीस छान तळून घ्यायचे. आपले चिकन पीसेस मस्त कुरकुरीत फ्राय करून झालेले आहेत. आता वेळ झालेली आहे ती सॉस बनवायची. चिकन पीसेस तळून उरलेलं 2 चमचे तेल मी एका पॅन मध्ये घेतलंय आणि यात आता घालायचंय 1 चमचाभर जिरं. जिरं लाल झाले की त्यात घालायची आहे बारीक चिरलेली लसूण. 1 मिनिटभर लसूण परतवून घ्यायचंय. मिरच्या घालून घेऊया. कढीपत्त्याची पानं घालूया. लो फ्लेमवर थोडंसं परतवून घेऊया. कांदा घालूया. मीठ घालूया म्हणजे कांदा लवकर फ्राय होईल. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता कांदा एकदम झकास ब्राऊन कलरचा झालेला आहे. कांद्याची पात घालूया, पण ही कम्प्लिटली ऑप्शनल आहे. आवडत नसल्यास नाही घातली तरी चालेल. काश्मीरी रेड चिली पावडर घालूया. आता सगळं छान मिक्स करून घ्यायचंय. आता यात साधारण 4 चमचे पाणी घालून घेऊया. सगळे मसाले छान एकजीव झालेले आहेत आणि खूप छान शिजलेले आहेत. आता यात फ्राय करून ठेवलेले चिकन पीसेस घालून घेऊया. छान मिक्स करूया. मसाल्यामध्ये चिकनचे पीसेस खूप छान कोट झालेले आहेत. कोणताही फूड कलर न वापरता रंगही सुरेख आलाय. गरमागरम चिकन 65 सर्व्ह करायला तयार. मुलांच्या बर्थडे पार्टीजसाठी, टिफिनसाठी, स्नॅकिंगसाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी सुहानीज किचनला सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया एका नवीन रेसिपीसह नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, फिट रहा. बाय.